नागपुर के इमामबाड़ा थाना क्षेत्र से उधार के पैसों के विवाद का एक अनोखा मामला सामने आया है। बदमाशों ने एक युवक का रास्ता रोककर उसके साथ मारपीट की और नकदी छीनकर फरार हो गए। शिकायत के बाद पुलिस ने मुख्य आरोपी समेत 2 नाबालिग साथियों को हिरासत में लेकर जांच शुरू कर दी है। इमामबाड़ा पुलिस से मिली जानकारी के अनुसार फिरियादी ने आरोपी से 2000 रुपए उधार लिए थे, जिसे उसने चुका दिया था। इसके बावजूद आरोपी और पैसों की मांग कर रहा था। 29 तारीख की रात जब पीड़ित रामबाग कॉलोनी के पास से गुजर रहा था, तब आरोपी मयूर ने अपने 2 नाबालिग साथियों के साथ मिलकर उसका रास्ता रोका, मारपीट की और जेब से 1000 रुपए लूट कर फरार हो गए। पुलिस ने तीनों को हिरासत में ले लिया है और आगे की जांच जारी है। इमामबाड़ा पोलीस स्टेशनच्या 0 स्टेशनमध्ये रामबाग परिसरात सदरची घटना झालेली आहे। फिर्यादी सूरज मुरमुर यांनी सदरची तक्रार इमामबाड़ा पोलीस स्टेशनला दिलेली आहे। फिर्यादी आणि आरोपी दोघेही ओळखीचे होते। फिर्यादीने आरोपीकडे काही दिवसापूर्वी 2000 रुपये उसने घेतले होते आणि ते परत पण दिले होते, तरीसुद्धा आरोपी पुन्हा आणखीन पैसे दे असे म्हणून त्यांना धमकावत होता आणि एकदा येऊन भेटून जा असे सांगत होते। त्यामुळे फिर्यादी रामबागमध्ये आले होते। त्यावेळेस आरोपी व आरोपीचे इतर 2 साथीदार यांनी त्याच्यावर हल्ला केला आणि जबरन त्याच्याकडून 1000 रुपये जबरदस्तीने काढून घेतले आहे। त्यातील अटक आरोपीचं नाव काय आहे आणि जे त्यांचा जे पार्श्व रेकॉर्ड आहे? अटक आरोपीचे नाव आहे मयूर फुले। मयूर फुले याच्यावर पहिले चोरी, घरफोडी, मारामारीचे गुन्हे दाखल आहेत। रेकॉर्डरचा आरोपी आहे आणि त्याचे साथीदार हे नाबालिक आहेत। दोन्ही साथीदार नाबालिक आहेत। तिघांच्यावरही गुन्हा दाखल आहे, परंतु नाबालिक असल्यामुळे त्यांच्यावर इतर कारवाई केलेली नाही आणि मयूर फुलेला अटक करून पुढील तपास चालू केला आहे।